इन्फोसिस आणि अप्पासाहेब पाटील युवा मंचच्या वतीनं दक्षिण आणि उत्तर तालुक्यातील पूरग्रस्त 1200 कुटुंबियांना संसार उपयोगी साहित्याचं वाटप करण्यात आले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील पूरग्रस्त सीना भीमा नदीकाठच्या गावांना इन्फोसिस आणि अप्पासाहेब पाटील युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने जीवनावश्यक वस्तूंची 1200 कुटुंबांना मदत करण्यात येत आहे. याची सुरुवात दक्षिण सोलापूर तालुक्यातील तेलगाव भीमा इथून करण्यात आली. या प्रसंगी तेलगाव इथल्या पूरग्रस्त नागरिकांना रामकृष्ण सेवा आश्रम, स्वामी विवेकानंद आरोग्य केंद्र, पावागड तुमकर येथील जप्पानंद महास्वामींच्या हस्ते जीवनावश्यक वस्तूंचं किट वाटप करण्यात आलं. या प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अप्पासाहेब पाटील, इन्फोसिस फाउंडेशनचे सागर सबोजी, महेश सबोजी, रमेश प्रसाद, तेलगावचे श्रीशैल पाटील आदी उपस्थित होते. या प्रसंगी इन्फोसिसचे अभियंता महेश सबोजी बोलताना म्हणाले की सदरची मदत इन्फोसिसच्या अध्यक्षा सुधा मूर्ती यांच्या वतीनं आणि श्री रामकृष्ण सेवा आश्रम जपानंद स्वामी यांच्या मार्गदर्शनानुसार करण्यात येत असून आतापर्यंत इन्फोसिसच्या वतीनं कर्नाटक, तामिळनाडू, केरळ, ओरिसा या राज्यांमधील सुमारे 8000 पूरग्रस्तांना मदत करण्यात आली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. तेलगाव गाव आए है अभी आज, तो ये जो भी फंडिंग किया है सुधा मूर्ति मैडम ने किया है और गाइडेंस थ्रू जपानंद स्वामी जी श्री रामकृष्ण सेवाश्रम से, तो उनके गाइडेंस से हमें ऐसे पता लगा कि यहाँ पे भी बहुत सारे बाढ़ आया है, उसके वजह से बहुत सारे तकलीफ हुआ है. तो उसके वजह से जो जैसे शेषाद्री सर से हमें कम्युनिकेशन मिला, पाटिल सर से हमें कम्युनिकेशन मिला, उसके वजह से हम यहाँ पे एक्सटेंड कर रहे हैं. ये पहली बार है महाराष्ट्र में हम एक्सटेंड कर रहे हैं और यहाँ पे अभी 1200 फैमिलीज़ को सभी किट्स दे रहे हैं. एक किट में 16-17 आइटम्स रहेगा जो भी डे टू डे लाइफ के लिए चाहिए, 1-2 महीने तक वो लोग यूज़ कर सकते हैं. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अप्पासाहेब पाटील यावेळी म्हणाले की अतिवृष्टीमुळे महापूर आला. या महापुरामुळे दक्षिण आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील नदीकाठांच्या गावांना पुराचा मोठा फटका बसला. त्यामुळे कुटुंब शेती उद्ध्वस्त झाली, परंतु अद्याप कोणतीही मदत मिळाली नाही. त्यामुळे याबाबत आपण बेंगलुरु इथल्या इन्फोसिस संस्थेला मदत मिळण्यासाठीची विनंती केली. आपल्या विनंतीला मान देऊन त्यांनी उत्तर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील सुमारे 1200 कुटुंबियांना मदत देण्याचं मान्य करून आपल्या कामाची सुरुवात दक्षिण सोलापूर तालुक्यातील तेलगाव इथून केली. यामधून जी गावं शिल्लक राहणार आहेत अशा सर्व पूरग्रस्तांना अप्पासाहेब पाटील युवा मंच यांच्या वतीनं मदत देणार असून एकही पूरग्रस्त कुटुंब मदतीपासून वंचित राहणार नाही याची खबरदारी घेतली जाणार असल्याचं अप्पासाहेब पाटील यांनी सांगितलं. आपल्या इथं कोरोनानंतर महाभयंकर, मला वाटतं मी जन्मल्यापासून हे पहिल्यांदाच महापूर आणि पाण्याचं हे महाभयंकर आपल्याला प्रलय आल्यासारखं या ठिकाणी सीना भीमा आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यात सर्वीकडंच ह्या पावसाचं आणि पुराचा त्रास झालेला आहे. तर मी पूर आल्यावर मी बेंगलोरला होतो, तर इथं येऊन भेटावं म्हणून मी म्हटलं तर मला जरा आजारी होतो. आजारी असल्यामुळं मी एक 4-5 दिवसात काय तर गावात मदत आणावं आणि काय तर लोकांना मदत पोचावं, कसं भेटून काय उपयोग होणार नाही ह्या आपल्या कोरोना आणि ह्या पुरामुळं लोक फार त्रासात आहे, अडचणीत आहे, हे विचार ठेवून मी आमचे शशाद्री म्हणून आमचे मित्र आहेत ते शशाद्रीला मी संपर्क साधलो. संपर्क साधल्यानंतर त्यांनी इन्फोसिसचे सुधामूर्तीजींचं नाव सुचवले, महास्वामीजींचं बी नाव सुचवले त्यांनी तुमकुरचे. तर महेश महास्वामीजी आणि सुधामूर्तीजींचं संपर्क साधून आम्हाला इकडं 1200 किट 1200 लोकांना इथलं आपलं अन्नधान्य 17 आयटम त्यांनी इथं या ठिकाणी मदत म्हणून आपल्याकडं 2 ट्रक इथं दक्षिणला पहिल्यांदाच महाराष्ट्राला आमच्या टीमच्या कार्यामुळं आमच्या ग्रुपच्या कार्यामुळं हे साध्य झालं. आणि मी आपल्या उत्तर आणि दक्षिणमध्ये जवळपास तहसीलदार आणि उत्तर तहसीलदार दोन्हीकडं बी मी चौकशी केल्यानंतर आपल्याकडं 3-4 हजारची लिस्ट ह्या ठिकाणी आलेलं आहे. तर माझा एक विचार आहे की आपल्या संघटनेकडनं आणि महेशजीकडनं काय तर मदत झाली तर आम्ही दोघं मिळून ह्या 4000 लोकांना हे थोडं पूल नाही पुलाची पाकळी म्हणून सर्वीकडं मदत पोचायला पाहिजे म्हणून ह्या इच्छाने ह्या ठिकाणी आज तेलगावला पहिला गावातलं आमचं आज कार्य सुधामूर्तीच्या आशीर्वादाने कार्य संपन्न आणि महास्वामीच्या आशीर्वादाने कार्य संपन्न झालंय. या कार्यक्रमांतर्गत तालुक्यातील तेलगाव, खानापूर, कुसूर या गावातील पूरग्रस्त कुटुंबियांना जीवनावश्यक वस्तूंच्या किट्सचं वाटप करण्यात आलं. दरम्यान या कार्यक्रमापूर्वी इन्फोसिसच्या प्रतिनिधींनी तेलगाव इथल्या पूर परिस्थितीची पाहणी केली. कार्यक्रमांतर्गत सोशल डिस्टन्सिंग आणि मास्क बांधून ग्रामस्थांनी शासनानं घालून दिलेल्या नियमांचं पालन करून हा कार्यक्रम पार पाडला.